हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवणार आहे चहा. कारण संध्याकाळची वेळ झाली आहे आणि बाहेर पाऊस देखील पडून गेला आहे. त्यामुळे म्हटलं मस्त गरमागरम चहा प्यावा. चहासाठी मी इथे 1 कप पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये 1 छोटी वाटी साखर घातली आहे. चहासाठी मी 2 चमचे चहा पावडर घातली आहे. आता त्यामध्ये आपल्याला गवती चहा घालायचा आहे. गवती चहा स्वच्छ धुवून त्याची गुंडाळी करून मी यामध्ये घातला आहे. मीडियम फ्लेमवर चहाला मस्त उकळू द्यायचंय. पाच मिनिटांमध्ये चहाला मस्त उकळी आली आहे. आता त्यामध्ये दूध घालूया. साधारणतः 2 कप दूध यामध्ये आपल्याला घालायचंय. दूध घातल्यावर पण चहा मस्त उकळून घ्यायचा आहे. आता तुम्ही सगळे विचार करत असाल चहाची रेसिपी कशासाठी? तर आजारी असताना चहा बनवणं म्हणजे पण खूप मोठं काम वाटतं. त्यामुळे आज मी चहाच बनवला आहे. चहाला मस्त उकळी आली आहे. आता गॅस बंद करूया. अशा प्रकारे मस्त असा कडक चहा बनवून तयार आहे. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू.